ही केमिकल फॅक्टरी आहे, त्यामुळे आग अजूनही त्याची थांबत नाही आहे. धूर खूप आहे आतमध्ये, कुठे कुठे अजूनही स्फोट होत आहेत मध्ये मध्येच. पण मला वाटतं की जोपर्यंत पूर्ण आग आटोक्यात येत नाही, आतमध्ये जाऊन बघता येत नाही, तोपर्यंत अजून काही कॅज्युलिटी झाल्यात की नाही, आत कुठे अडकलं आहे का काय, हे अजून सांगता येत नाही. ये बॉल बच्चा भी इसको फेंक सकता है आपके अंदर, और कोई इसका पाउडर हार्मफुल नहीं है.